हॅलो मित्रांनो, इच्छांना अंत नसतो. मानवी जीवनामध्ये दुःख आहे याचं कारण तृष्णा असं गौतम बुद्ध सांगून गेले. आणि इच्छा या संपत नाही. त्यालाच अर्थशास्त्रीय भाषेमध्ये असं म्हणतात की तुमच्या गरजा, तुमच्या इच्छा या अनंत असतात आणि त्या पूर्ण करणारी साधनं ही मर्यादित आहेत. याचा मेळ घालणाऱ्या शास्त्राला अर्थशास्त्र म्हणतात. आपण त्याचा अजिबात अभ्यास करत नाहीये. आपण अभ्यास करतो आहे की इच्छा व्यक्त करताना 3 प्रकारांनी इच्छा व्यक्त होते. पहिला प्रकार आहे की मला वाटतं की मला एखादी गोष्ट मिळावी, म्हणजे मला कार पाहिजे किंवा मला कार हवी. आय वॉन्ट अ कार. आता हे आय वॉन्ट अ कार जेव्हा मी म्हणतो, तेव्हा मी ते आय वॉन्टच्या पुढे काय लावतो? फक्त नाउन लावतो. मग ते नाउन कुठलंही असू शकतं. एखादी वस्तू असू शकते, असंख्य वस्तू असू शकतात. मी काय करतोय? आय वॉन्ट अ कार असं म्हणतोय मी, राईट? आता या कारच्या जागी काय असणार आहे? असंख्य वस्तू आपण घेऊ शकतात. आय वॉन्ट अ बुक, आय वॉन्ट शर्ट्स, आय वॉन्ट शूज, आय वॉन्ट फूड, आय वॉन्ट फ्रुट्स. म्हणजे वस्तू येतील फक्त. खूप सोपं आहे की काहीतरी वस्तू आपल्याला हव्या आहेत, त्यासाठी आपण काय करतो? आय वॉन्ट आणि त्याच्या पुढे ती वस्तूचं नाव लिहायचं फक्त. म्हणजे प्रश्न कसा असेल? व्हॉट डू यू वॉन्ट? मग आपण जे काही सांगू ते असेल आय वॉन्ट कार. व्हॉट ऑर डू यू वॉन्ट कार? येस, आय वॉन्ट कार. असा प्रश्न मग तो कुठे विचारला जातो? तुम्ही मेडिकल शॉपमध्ये गेले तर तुम्हाला तिथे विचारतील का, ओके डू यू वॉन्ट कार? असं कोणी म्हणणार नाही. मेडिकल शॉपवाला तुम्हाला विचारेल तुम्हाला कुठल्या प्रकारचे मेडिसिन्स हवे आहेत म्हणून. अशा पद्धतीने तुम्ही लायब्ररीमध्ये गेले तर लायब्ररीयन तुम्हाला विचारेल तुम्हाला काय हवं? नो. डू यू वॉन्ट बुक? तो असं विचारेल. तो तुम्हाला असं नाही म्हणणार डू यू वॉन्ट फूड? तुम्हाला अन्न पाहिजे का, जेवण पाहिजे का, असं म्हणणार नाही तो. हे तुम्ही सारखं लक्षात ठेवा की विशिष्ट जागांवरती विशिष्ट प्रकारचे लोक विशिष्ट पद्धतीने बोलतात. आणि म्हणून कारच्या ऐवजी तुम्ही 100, 200, 500 जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्या लिहू शकतात आणि बोलू शकतात. म्हणजे तेवढे 100 प्रकारचे प्रश्न आणि त्यांची उत्तर तुम्हाला कुठली वस्तू हवी. आता दुसरं असतं की तुम्हाला काय करायचं आहे? व्हॉट डू यू वॉन्ट टू डू? व्हॉट डू यू वॉन्ट टू डू? तुला काय करायचं आहे? व्हॉट डू यू वॉन्ट टू डू म्हणताना आपण काय करतो की व्हॉट डू यू वॉन्ट टू डू म्हणताना आय वॉन्ट टू असं आपण म्हणून घेतो. काय म्हणतो आपण? आय वॉन्ट टू. आणि इथे आपण ती गोष्ट लिहितो, ऍक्शन आपण ज्याला म्हणतो, क्रियापद म्हणतो आपण त्याला. आय वॉन्ट टू ड्राईव्ह आणि त्याच्यानंतर कार येणार आहे. असं म्हणू का आपण आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ बुक, आय वॉन्ट टू ड्राईव्ह पॅरासिटामॉल, आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ फॅन, आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ पिलो, आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ मोबाईल. आपण असं म्हणणार नाही. ड्राईव्ह आल्यानंतर ड्राईव्ह करणाऱ्या सगळ्या गोष्टी येतील तिथे. आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ कार. आय वॉन्ट टू ईट आणि पुढे ईटशी निगडीत शब्द येणे आपण मागच्या अनेक व्हिडिओमध्ये पाहिलंय. त्यामुळे मी तुम्हाला पुन्हा एकदा विनंती करतो की काही आपले जे मागचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही नक्की बघा. अगदी डे 1 पासून सुरुवात करा. ज्यांनी आजपर्यंत बघितले नसतील त्यांनी डे 1 पासून सुरुवात करा आणि हे सगळं एका चेनमध्ये, एका लॉजिकमध्ये, एका विशिष्ट पद्धतीमध्ये, क्रोनॉलॉजीमध्ये ते शिकायला लागणार आहे. म्हणून मी आय विल रिक्वेस्ट यू जस्ट गो बॅक अँड वॉच ऑल द प्रिव्हियस व्हिडिओज ऑफ आवर्स. आणि मग आपण आय वॉन्ट टू ड्राईव्ह म्हटल्यानंतर अ कार, आय वॉन्ट टू रीड म्हटल्यानंतर अ बुक. म्हणजे मला काहीतरी करायची इच्छा आहे. म्हणजे काहीतरी ऍक्शन करण्याची इच्छा असली की आपण काय म्हणतो? आय वॉन्ट टू. आणि मग ती इच्छा, ती ऍक्शन आपण घेतो. आय वॉन्ट टू टीच. मला शिकवण्याची इच्छा आहे. आय वॉन्ट टू प्ले, आय वॉन्ट टू डान्स, आय वॉन्ट टू सिंग, आय वॉन्ट टू गो, आय वॉन्ट टू मीट, I want to take tea. I want to make a bungalow. I want to make some plants. I want to decorate my studio. I want to tell you something. I want to live alone. असं एकट्यानं जगावं असं वाटतं मला. ही माझी इच्छा आहे. आय वॉन्ट टू लिव्ह अलोन. आता तिसरी जी सगळ्यात महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो ती म्हणजे बरेचदा आपण इतरांनी काहीतरी करावं असं सांगत असतो. मग ते सांगताना आपल्याला, जसं मला जर असं म्हणायचंय की मला वाटतं तू गाडी चालवावी, तर कसं बोलणार? आता हे दोन गोष्टी आपल्याला सहज बोलता येतात
की मला कार हवी किंवा मला कार चालवायची आहे, परंतु मला वाटतं की तू किंवा मला वाटतं की तुम्ही गाडी चालवावी. तर हे वाक्य जनरली आपण बोलत नाही किंवा आपला गोंधळ उडतो की कसं बोलणार आपण हे, आणि आपण सारखं हे बोलत असतो मराठीमध्ये, हिंदीमध्ये, आपल्या रिजनल लँग्वेजमध्ये. मग कसं बोलणार? आय वॉन्ट यू टू ड्राईव्ह अ कार. फक्त ह्या आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ कार मध्ये काय करायला लागणार तुम्हाला? मध्ये फक्त यू टाकून द्यायला लागणार आहे. मला वाटतं की तू आय एस ऑफिसर बनावं. मला वाटतं की तू MPSC ची परीक्षा द्यावी. मला वाटतं की तू अभ्यास करावा. मला वाटतं की तू तिकडे जावंस. मला वाटतं की तू इतरांचं ऐकावं. मला वाटतं की तू सगळ्यांच्या आज्ञा पाळाव्या. मला वाटतं की तू नम्रतेने वागावं. म्हणजे आपण इतरांनी ती गोष्ट करावी अशी इच्छा धरतो, त्यावेळी आपण बोलत असतो की आय वॉन्ट यू टू ड्राईव्ह अ कार और आय वॉन्ट यू टू रीड अ बुक ॲज सच. ओके. आणि मग आपण इथे बघतो की मला गाडी पाहिजे. मग आपण याचं ट्रान्सलेशन कसं केलं? मला गाडी पाहिजेचं आय वॉन्ट अ कार. ओके, असं ट्रान्सलेशन केलं. मग आपण मला गाडी चालवायची आहे, मग याचं ट्रान्सलेशन आपण कसं करणार? आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ कार. ओके, आय वॉन्ट टू ड्राईव्ह अ कार असं केलं आपण. म्हणजे त्या आय वॉन्ट अ कारच्या मध्ये आपण टू ड्राईव्ह असं टाकलं. आणि मी जेव्हा असं म्हणतो की आय वॉन्ट यू टू ड्राईव्ह अ कार, मला वाटतं की तू गाडी चालवायला पाहिजे, मग मी कसं लिहिणार हे वाक्य? नो, हाऊ आय वॉन्ट यू टू ड्राईव्ह अ कार. मला वाटतं की तू गाडी चालवायला हवी किंवा गाडी चालवायला पाहिजे. आय वॉन्ट यू टू ड्राईव्ह अ कार. आय वॉन्ट यू टू मीट मी. आय वॉन्ट यू टू गो देअर. I want you to tell me a story. I want you to read a book. I want you to do the study. I want you to be an IAS officer. I want you to teach me something. I want you to watch the video. I want you, मला वाटतं की तुम्ही माझे मागचे प्रिव्हियस व्हिडिओज बघावेत. I want you to watch my previous videos. I want you to be sincere in this regard. I want you to do the hard work. I want you to do some homework on it. I want you to speak English. I want you to practice hard. म्हणजे आपण असं बोलत असतो. या पद्धतीने त्या संदर्भामध्ये आपण या गोष्टी लिखाणाचा प्रयत्न करत असतो. ओके. आता याच्या पुढे आपल्याला जाताना बघायला लागतं की आपण ह्या गोष्टी इच्छा व्यक्त करण्यासाठी फक्त काय करतो? बोलत असतो. मग इच्छा वस्तूंची असते, इच्छा काहीतरी करण्याची असते, आणि इच्छा इतरांनी काहीतरी करावं याची असते. या तीन गोष्टींसाठी आपण या वॉन्टचा वापर करू शकतो. सो इफ यू लाईक दिस व्हिडिओ, तुम्हाला यातून जर मदत होत असेल, नक्की मदत होणार आहे, तर जरूर व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला अजिबात विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स मिळत राहतील आणि आपण असंच आपला स्टडी एका विशिष्ट कनेक्शन मध्ये, कॉन्टेक्स्ट मध्ये शिकत राहू. थँक्यू व्हेरी मच.